नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण पाण्याचा वापर न करता कढईमध्ये मसाला चिकन कसं बनवायचं हे पाहूया। चिकन पहा, खूप छान तयार झालंय। चला मग पटकन त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। त्यासाठी पहा, आपण इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता सर्वात आधी आपण ह्याला मीठ लावून घेऊया। चवीप्रमाणे मीठ लावायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे। अगदी सोपी पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही बनवून पहा आणि अगदी झटपट तयार होते। आता आपण ह्याला 10 मिनिटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत लागणारं साहित्य पाहून घेऊया। इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे आपण बारीक चिरून घेतले, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले। इथे आपण 2 चमचे आपलं मालवणी वाटण घेतले कांदा खोबऱ्याचं। इथे 2 चमचे आपण आले लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेतलेली आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। फोडणीसाठी आपण 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे 2-3 मिनिटं। या ठिकाणी पहा, आपला कांदा छान नरम झाला आहे। त्यामध्ये आता आपण मीठ लावून घेतलेलं चिकन घालून घेऊया। छान मिक्स करूया। आता त्यामध्ये लगेच आपण हिरवी मिरची आणि आलं लसूण यांची पेस्ट करून घेतले, ती घालूया 2 चमचे। चवीप्रमाणे मीठ घालूया। मीठ आपण सुरुवातीला घातलंय, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आता छान एकजीव करून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। छान मिक्स झालेला आहे। आता यावरती 2 मिनिटांसाठी झाकण घालूया। झाकण उघडूया। पहा, छान चिकनला पाणी सुटलेलं आहे। आपण पाण्याचा वापर जरा सुद्धा केलेला नाही। आता आपण मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद घेतले, ती घालूया। 2 चमचे मसाला घालूया मालवणी। इथे आपण अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा चिकन मसाला घेतलाय, ते घालूया। आणि छान एकजीव करून घेऊया। मसाले सर्व बाजूनी छान लागले पाहिजेत। छान पहा, मसाले मिक्स झाले। आता आपण मीडियम आकाराचे जे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते घालूया। मिक्स करूया। आता टोमॅटोला छान तेल सुटू देऊया। हे पहा, छान तेल सुटायला सुरुवात झाले।
आता सर्वात शेवटी आपण कांद्या खोबऱ्याचं जे वाटण घेतलेलं 2 चमचे ते घालून घेऊया. आणि छान एकजीव करूया. छान एकजीव झालेला आहे. आता यावरती आपण झाकण घालूया आणि झाकणावरती आपण अर्धा ग्लास पाणी घालूया आणि स्लो गॅसवरती 10 मिनिटं चिकन शिजवून घेऊया. आपली या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहे आणि पहा इथे ताटावरती जे पाणी ठेवलेलं ते पूर्ण निम्म झालंय. आता आपण झाकण खोलूया. ग्रेव्ही बघा खूप छान झालंय. चेक करूया चिकन आपलं शिजलंय का. हे पहा छान आपलं चिकन शिजलेलं आहे. आता कोथिंबीर घालूया. एकदा मिक्स करून घेऊया. या ठिकाणी पहा आपलं बिन पाण्याचं कढई चिकन आपलं तयार झालंय. हे पहा खूप छान. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.